पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांनी 6 व्हेंटिलेटर्स रुग्णालयांना दिले दान। उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उद्या 61व्या वाढदिवसानिमित्त हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांनी 45 लाख रुपये किमतीचे 6 व्हेंटिलेटर्स हडपसर मतदारसंघातील विविध रुग्णालयांना भेट देण्याचे ठरवले आहे। कोविड-19च्या महामारीमुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत। नागरिकांना आर्थिक तसेच वैद्यकीय समस्यांना तोंड द्यावे लागत आहे। बऱ्याच ठिकाणी वैद्यकीय सुविधा आणि रुग्णालयांमध्ये बेड्स, व्हेंटिलेटर्स कमी पडत आहेत। अनेक नागरिकांना रुग्णालयात बेडसाठी थांबावे लागत आहे। या आजारात श्वसनाचा त्रास असल्याने व्हेंटिलेटर्सची तीव्रतेने गरज जाणवत आहे। हीच गरज ओळखून हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांनी यंदा अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम हाती घेतला आहे। रिपोर्ट खबर 24 एक्सप्रेस।